MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। मुंबई गोवा महामार्ग पूर्ण व्हावा असं संपूर्ण कोकणवासियांचं स्वप्न आहे। 12 वर्षांच्या कालखंडात केंद्र सरकार तसंच राज्य सरकारकडून हे काम पूर्णत्वास नेण्यात येतंय। गोव्याच्या हद्दीपासून ते आता लांजा तालुक्यापर्यंत जवळपास हे काम पूर्ण होत आलंय। मात्र वखेड ते पनवेल पर्यंतचा रस्ता अजूनही रखडलेला आहे। दरम्यान आमदार राजन साळवी यांनी या रखडलेल्या कामावर आवाज उठवला असून या रस्त्यासाठी शेतकऱ्यांच्या जागा गेल्या आहेत, त्यांचा मोबदला मिळणार का असा प्रश्न त्यांनी या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केलाय। तसंच लवादाचे आणि न्यायालयाचे निर्णय लवकर होणार का, रखडलेली पुलांची कामं मार्गी लागतील का, रस्त्यामध्ये पाईपलाईनचं काम तसंच इलेक्ट्रिशियनची कामं होणार का, तसंच या सर्व प्रश्नांसाठी संयुक्त पदाने दौरा करून प्रश्न निकाली लागणार का असा प्रश्न सुद्धा आमदार राजन साळवी यांनी या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केलाय। मुंबई गोवा महामार्ग पूर्ण व्हावा असं संपूर्ण कोकणवासियांचं स्वप्न आहे। 12 वर्षांच्या कालखंडात केंद्र सरकार तसंच राज्य सरकारकडून हे काम पूर्णत्वास नेण्यात येतंय। गोव्याच्या हद्दीपासून लांजा तालुक्यापर्यंत हे काम जवळजवळ पूर्ण होत आलंय। मात्र वखेड ते पनवेल पर्यंतचा रस्ता हा मात्र अजूनही रखडलेला आहे। दरम्यान आमदार राजन साळवी यांनी या रखडलेल्या कामावर आवाज उठवला असून या रस्त्यासाठी शेतकऱ्यांच्या ज्या जागा गेल्या आहेत त्यांना मोबदला मिळणार का असा प्रश्न आमदार राजन साळवी यांनी आज पावसाळी अधिवेशनात उपस्थित केलाय। तसंच लवादाचे आणि न्यायालयाचे निर्णय लवकर होणार का, रखडलेली पुलांची कामं ही मार्गी लागतील का, रस्त्यांमध्ये पाईपलाईनचं काम तसंच इलेक्ट्रिशियनची कामं होणार का आणि या सर्व प्रश्नांसाठी संयुक्त पदाने दौरा करून हे प्रश्न निकाली लागणार का असा प्रश्न सुद्धा आमदार राजन साळवी यांनी आज पावसाळी अधिवेशनात उपस्थित केलाय। तर पाहूयात आमदार राजन साळवी नेमकं काय म्हणाले। मुंबई गोवा महामार्ग पूर्ण व्हावा अशा तऱ्हेचं स्वप्न कोकणवासियांचं होतं आणि मग 12 वर्षापूर्वीपासून आतापर्यंत कालखंडामध्ये केंद्र असेल राज्य असेल यांच्या माध्यमातून काम पूर्णत्वाला गेलेलं आहे। गोव्याच्या हद्दीपासून लांजा तालुक्यातला वाखेडपर्यंत काम 100% जवळजवळ पूर्ण झालेलं आहे। पण वाखेड ते पनवेलपर्यंत आपला रस्ता पूर्णतः अजून तशाच परिस्थितीमध्ये आहे। मी कालच महाडला एका सभेला गेलो होतो। महाड ते पनवेलपर्यंत येण्यासाठी 2 तास लागतात, तिथे 5 तास लागले ही वस्तुस्थिती आहे। दादा जेव्हा बांधकाम मंत्री होते त्यावेळेला त्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून ते पूर्णतः काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे। माझे 2 प्रश्नातले महत्त्वाचे आहेत, जागेचा मोबदला मिळणार का, लवादाची आणि न्यायालयाचे निर्णय लवकर होणार का, पुलांची कामं अपूर्ण ती पूर्ण होणार का, रस्त्यामध्ये पाईपलाईन असेल इलेक्ट्रिफिकेशनचं काम असेल ते पूर्णतः बंद पडलेलं आहे ते होणार का, आणि त्यानंतर ह्या सर्व प्रश्नांसाठी संयुक्तपणे दौरा करून प्रश्न निकाली निघणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे। सन्माननीय सदस्य राजन साळवीजी यांनी त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व अडचणी या एकत्रपणे सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि या सगळ्या विषयांमध्ये येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवरती मात करून नक्की तो प्रश्न लवकर निकालात काढण्यात येतील। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।